सचिन काका, माझ्या मनात ना खूप प्रश्न आहेत, म्हणजे 80s 90s गोल्डन एरा बद्दल मला त्याविषयी तुमच्याशी गप्पा मारायचे. त्या काळातील गमती शमती जाणून घ्यायची. सो रोहित, या सचिन सर. हा, म्हणजे आमच्या कोल्हापूरमध्ये लोक असं म्हणायचं बघा की सचिन आणि महेश कोठारेंमध्ये काहीतरी सॉलिड ट्रायव्हल्स वगैरे जे काय म्हणतात ना, तर ते काय म्हणजे त्याबद्दल बोलायचं का आपण? अर्थात बोलू शकतो. बोलू शकतो ना. मग सर काय आहे ते नेमकं? काय असत आपल्याला जर आयुष्यात काहीतरी करायचं असेल ना, तर जिथपर्यंत आपल्याला कॉम्पीट करणारी व्यक्ती आपल्या समोर नसेल, तर तितकं चांगलं आपण नाही करू शकतो असं माझं एक वैयक्तिक मत. आणि ती व्यक्ती समोरची या व्यक्तीची स्वतःची शैली असते. दुसऱ्याच्या रंगात न रंगता या माणसानी स्वतःचा रंग जर बनवला असेल, तर ती व्यक्ती अपोजिट जरी असली तरी सुद्धा तिच्याकडे पाहण्याचा एक आदर वेगळा. तर त्यामुळे चल तू ये करता, चल मैं भी ये कर. आणि हे दोन्ही बाजूनी, त्यामुळे आम्ही असं करतोय एवढंच फक्त लोकांना दिसत होत, त्या मागे आम्ही किती एकत्र होतो हे कधीही कोणाला दिसलं नाही. क्या बात, क्या बात, थोडी कळलं की नाही. आणि आम्ही दोघांनी ठरवलं की ठीक आहे ना, आता वाटतंय ना लोकांना असं वाटू दे, आपण त्याचा फायदा घेऊ. त्यामुळे आमच्या आम्ही आता त्या ज्या काळात आम्ही चित्रपट बनवायचो त्या काळात चित्रपट सगळेच चिरोजुगली व्हायचे असं नाही, पण आमचे व्हायचे. तर त्यामुळे आमच्या सिल्वरजुबली फंक्शन जे व्हायचे, आपण ट्रॉफीज वगैरे त्या काळात ट्रॉफीज बनायचे, टेक्निशियन्सच्या घरात ट्रॉफीज असायच्या फक्त ऍक्टर्सच्या वगैरे. तर ह्याच सिल्वर ज्युबिली फंक्शन असेल तिथे सचिन प्रगावकर नाही असं कधीही घडेल, आणि सचिन प्रगावकरचं सिल्वर ज्युबिली फंक्शन असेल आणि तिथे महेश कोठारे उपस्थित नाही असंही कधी घडेल. त्याच्यामध्ये पुत्रामध्ये ना सचिनला सुद्धा आठवत नसेल किंवा माहिती लक्षात नसेल, त्याची आणि माझी त्याची माझी ओळख लहानपणामध्ये आहे. आम्ही पहिला मला जो भेटला तो दिलीप चक्कडे होतो आणि तो सुद्धा इन्सिडेंट लिहिलेला आहे. पण जेव्हा सचिन स्टार झाला, सचिन बिकेम अ बिग स्टार, त्याचं गीत गाताचं परिट आलं, शोले आता तो मोठा स्टार झाला आणि मी स्ट्रगल करत होतो आणि मी वकिली सुद्धा करत होतो तेव्हा वकिलीचे बिचार कपडे घालून पॅन्ट बिंट घालून बस प्रॉपरची वर्क तेव्हा सचिन गाडी घेऊन आला होता बाहेर आणि मला तर माहित कर मी सोडतो ना तुला त्याला थांबा क्लायंटची गाडी आहे. मराठी चित्रपट सृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.